माझं नाव ओंकार रावरे आहे. मी डिप्लोमामध्ये आता कॉम्प्युटर डिप्लोमा करतोय. मी क्लासेस लावायच्या म्हणजे फर्स्ट सेम मला खूप हार्ड गेलं, त्यामुळे म्हणजे नेक्स्ट सेम मध्ये मी ऑनलाईन क्लासेस लावायचा विचार केला, पण 10वीला केलेले क्लासेस पण त्यात फार वाईट गेलं, म्हणजे काही कळत नव्हतं. पण तुमच्याकडे क्लासेस लावले पण इझी वाटलं खूप, म्हणजे सगळं समजलं, कारण तुमचं शिकवणं म्हणजे प्रत्येक मेथड नाही, त्याच्यामुळं इझी वाटलं यावेळेस. म्हणजे कसं ऑफलाईन पेक्षा ऑनलाईन खूप असं चांगला पर्यटन पडलं. ओके. तुम्ही जेव्हा मध्ये एखाद्या वेळेला गावाला गेले किंवा सुट्टीला गेले किंवा काय, तुम्हाला तिथून पण जॉईन करता येत होतं, होय. राईट? म्हणजे लेक्चर मिस होत नाही. बेनिफिट काय होतो आणखी ऑनलाईन लर्निंगचा किंवा टीचिंगचा? पण काही वेळेस लिहायला पण भेटत नाही ते पास घेतल्यावर. तसं राईट. इथं ऑनलाईन क्लासेसमध्ये नोट्स पण अवेलेबल होतं, सगळं अवेलेबल होतं आणि रेकॉर्डिंग पण भेटून जाते. त्याच्यामुळे फायदा होतो. नंतर एक्झामच्या अगोदर रिव्हिजन करण्यासाठी खूप फायदा होतो. राईट. रिव्हिजन करण्यासाठी फायदा होतो. मग एक्झाम मध्ये ऍक्च्युअली किती लिहिलं? एक्झामचा पेपर समोर आल्यानंतर काय वाटलं तुला? मागच्या वेळेस पेक्षा यावेळेस जास्त लिहिलंय. ओके. मागच्या सेमिस्टर पेक्षा या सेमिस्टरला चांगला लिहिलाय आणि यावेळेस हो 40 क्रॉस करणार असा मला अंदाज आहे. हो. टाइम मॅनेजमेंट, कारण तुमचं महत्वाचं तेच आहे, आणि जर शिकवण्याची पद्धत वगैरे ते ओके. शिकवण्याची जास्त आवड फार का त्या त्या पद्धतीमुळेच आम्हाला कळू लागलं, कारण बाकीचे जसे शिक्षक शिकवतात आणि तुमचं शिकवणं फार वेगळ्या पद्धती, म्हणजे तुम्ही पहिले विचार असा करता मुलांना समजलं पण पाहिजे सिलेबस कम्प्लीट करण्या अगोदर, त्याच्यामुळे ते फार आवडतं.